कोकणातील तळागाळात योग आणि योग साधनेचे महत्त्व पोहोचवण्याचा संकल्प सकल मराठा समाज आणि श्री सद्गुरू भक्तसेवा न्यासने केला आहे। हा संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी आपलं पूर्ण सहकार्य राहील असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरी यांनी कुडाळ बाव येथील विद्यालयात केले। बाव विद्यालयात योग मार्गदर्शन व प्रशिक्षण शिबिर योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले। सध्याच्या धावपळीच्या व धकाधकीच्या जीवनात मनुष्याला योग, ध्यान, प्राणायाम तसेच व्यायामाची गरज आहे। त्यासाठी सरकारने 21 जून हा जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केला। त्याच पार्श्वभूमीवर या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी जागतिक योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरी, सकल मराठा समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत, श्री सद्गुरू भक्तसेवा न्यासचे संस्थापक परमपूज्य श्री गावडे काका महाराज, डॉक्टर अम्माजी, एकनाथ गावडे, प्रशाळेचे मुख्याध्यापक श्री खोत, पंड्या सावंत, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते। योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरी यांनी ध्यान, प्राणायाम, मार्शल योगा यावर मार्गदर्शन केले। विद्यार्थ्यांसाठी ध्यान किती महत्त्वाचे आहे, ध्यानामुळे अभ्यासात एकाग्रता कशी निर्माण होते याची माहिती देऊन त्याचे प्रात्यक्षिक मुलांकडून करून घेतले। सिंधुदुर्गातील वातावरण, आरोग्य, ध्यानधारणा यासाठी पोषक आहे। योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेव गिरी हे देशातच नव्हे तर जगात शिबिरे देतात। तळागाळातील लोकांना योग साधनेचा फायदा व्हावा यासाठी परमपूज्य श्री गावडे काका महाराज यांच्या विनंतीला मान देऊन विनामूल्य शिबिर मार्गदर्शनाची सुरुवात त्यांनी कुडाळ येथील बाव हायस्कूल मधून केली असल्याचे ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी सांगितले। म्हणजे ह्या थायस मजबूत करण्यासाठी जी साधना करतो ते म्हणजे काय, व्यायाम। म्हणजे क्रीडापटू, खेळाडू तयार करण्यासाठी केली जाणारी साधना म्हणजे व्यायाम। एवढं लक्षात आलं। आणि अभ्यासात हुशार करण्यासाठी केली जाणारी साधना म्हणजे ध्यान। हे दोन तरी शब्द लक्षात आले तुमच्या। अभ्यासात हुशार करायला केली जाणारी साधना ध्यान, आणि खेळामध्ये तरबेज करायला केली जाणारी साधना दोन तर लक्षात राहील की नाही? हा, कारण आता समजा तो रोगाकडे आपल्याला जायचं, त्यात तुमची ह्युमॅनिटी पॉवर म्हणजे थोडक्यात आंतरिक शक्ती जी आहे ती आता मजबूत असते, लगेच त्या रोग तुमच्याजवळ येणार नाही। पण ह्या दोन शब्द तरी तुमच्या असे पक्के झाले पाहिजे की ते तुम्ही करायलाच पाहिजे। म्हणजे तुम्ही ध्यान केलं पाहिजे आणि व्यायाम केला पाहिजे। ध्यान का करायचं, व्यायाम का करायचं समजलं। तर आता आपल्याला पहिले शिकायचं काय आहे, ध्यान। कारण आम्ही 12वीचे 10वीचे हे सगळे शिबिर घेतो, त्याच्यामध्ये हे सगळं समजू शकतो की 12वीची परीक्षा जवळ आली, 10वीची परीक्षा जवळ आली की तुम्ही कॉन्सन्ट्रेशन पॉवर कशी वाढवायची, तुम्ही केलेला अभ्यास कसा लक्षात ठेवायचा आणि तुमच्या शरीराला घेऊन कसं ठेवायचं। नाहीतर काय होतं, अभ्यास करत असतो, इकडे दुखायला लागलं, तिकडे दुखायला लागलं, बसायला जमत नाही, काय अभ्यास करणार का, करणार का नाही। म्हणजे हे तुमचं हार्डवेअर पण व्यवस्थित ठेवलं पाहिजे, कारण तुम्हाला तासभर बसता आलं पाहिजे की नाही जागेवरती, बरोबर ना। म्हणजे त्यासाठी तो व्यायाम आणि जे काही वाचलंय ते माइंडमध्ये उतरवायसाठी ध्यान। हे ते आम्ही त्या पिरियडमध्ये सांगतो। 10वीची परीक्षा आली, 12वीची परीक्षा आली की त्यावेळेला आम्ही जे शिबिर घेतो वेगवेगळ्या ठिकाणी त्यामध्ये हे सगळं सांगतो। आणि तुमचं सुद्धा आज बघा योग पण तोच आलाय।